नमस्कार, मी साई बापट. नमस्कार, मी दीपाली गावकर. आम्ही पोशक लाईफ या कंपनीच्या को फाउंडर्स आहोत आणि पोशक लाईफ आम्ही 1 वर्षापूर्वी सुरू केलं आहे. त्याच्या आधी मी क्लीन इटिंग विथ साई नावाच्या ब्रँडखाली 6-7 वर्ष काम करत होते. तर मी होलिस्टिक न्यूट्रिशनिस्ट आहे आणि योगा टीचरसुद्धा आहे. आणि अनुभवातून असं लक्षात आलं की आपण जितकं निसर्गाच्या जवळ जाऊ आणि जितकं नैसर्गिक पद्धतीने तयार केलेलं अन्न खाऊ तितका आपल्या शरीराला जास्तीत जास्त फायदा होईल. आणि त्यातून आम्ही दोघीजणी नेचर केअर शिकायला लागलो आणि नेचर केअर प्रॅक्टिस करायला लागलो. आणि पुण्यातल्या लोकांना ह्याचा अनुभव घेता यावा म्हणून आम्ही 1 दिवसासाठीचा नरिश नावाचा प्रोग्राम अरेंज केला आहे सिरीन इको व्हिलेजमध्ये. आणि त्या प्रोग्राममध्ये आपण प्लांट बेस्ड फूड कसं तयार करायचं हे शिकणार आहोत. तर प्लांट बेस्ड म्हणजे नुसतंच व्हिगन फूड नाही, तर होल फूड प्लांट बेस्ड डाएट. म्हणजे याच्यामध्ये आपण प्रक्रिया केलेलं तेल किंवा प्रक्रिया केलेले कुठलेही अन्नपदार्थ वापरत नाही, जसं की साखर, मैदा ह्याचा वापर करत नाही. आणि शिवाय ॲनिमल प्रॉडक्ट्स पण वापरत नाही, जसं की डेअरी आणि डेअरीयुक्त सगळे पदार्थ वापरत नाही. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे फूड म्हणजे नुसत्याच अळणी उकडलेल्या भाज्या फळं खायला लागेल. तर हा गैरसमज दूर करण्यासाठी हा प्रोग्राम आहे. आणि त्याच्यामध्ये काय काय करतो हे दीपाली सांगेल. तर मी माझी जर्नी 3 वर्षापूर्वी सुरू केली. अशीच गोंधळलेली होते आणि काय करायचं माहीत नव्हतं, कारण तेलाशिवाय जेवण करणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज आहे. आणि त्यातनंही मी नॉन व्हेजिटेरियन होते, त्याच्यामुळे खूप चॅलेंजेस होते, खूप मेंटल ब्लॉक्स होते. पण जसं जसं सुरू झालं, जसं प्लांट बेस्ड होल फूड प्लांट बेस्ड लाईफस्टाईल स्वीकारली, त्याच्यानंतर खूप चेंजेस आढळले. एनर्जी लेवल्स चेंज झाल्या. मग कधीही नॉनव्हेज खावंसं वाटलं नाही. शुगर क्रेविंग पूर्ण गेले. आणि त्याच्यामुळे असं वाटलं की आपल्यासारखे कितीतरी लोक असतील आणि त्यांना आपण मदतीचा हात दिला पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे की हे सगळे फक्त ब्लॉक्स आहेत आणि ह्याच्यावरती फक्त जेवण नाही पण मेंटल ब्लॉकसुद्धा एक्सेप्टिंग मोर थिंग्स हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. सो ह्या जेवणातून आपण कित्येक गोष्टी स्वीकारायला शिकतो. आणि ही जर्नी फक्त फूडची नाही आहे, पण मनाची आहे, तुमच्या रेस्टिंगची आहे, तुमच्या विचारांची आहे. सो आपण जेवण तर शिकणार आहोत विदाऊट ऑइल, विदाऊट शुगर, विदाऊट डेअरी, विदाऊट रिफाईंड इन्ग्रेडियंट, पण त्याहूनही अधिक आपण सटल फूड्सवरती बिलीव्ह करायला शिकणार आहोत. सो तुम्ही या जरूर. आणि तुम्हाला जर हा प्रोग्राम परत अटेंड करायची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही सिरीन इको व्हिलेजमध्ये तो परत प्लॅन करू. थँक्यू.